पार्ले-जी बिस्किटचा पुडा. कोणत्याही चॉकलेट फ्लेवरचं बिस्किट. मी इथे बॉर्बन घेतलंय. 2 चमचे साखर, 1 चमचा व्हिनेगर, पाववाटी तेल, 1 TSP बेकिंग सोडा, थोडासा इसेन्स चॉकलेट फ्लेवरचा आहे आणि गरजेनुसार दूध. मी ह्याच्यातून विस्कचा बिस्किटचा पुडा याच्यामधला मी हे 2 बिस्किटचे पुडे काढून घेतले. बारीक मिक्सरला बारीक पूड करून घ्यायची पार्ले-जी बिस्किटांची. आता आपण चॉकलेटचे बिस्किट ह्या बिस्किटांमधलं मी क्रीम काढून घेतलंय, कारण मला फक्त चॉकलेट फ्लेवरची बिस्किट नाही मिळाली म्हणून. तर यांची पण आपण छान बारीक पूड करून घेऊ. अशी छान मस्त बारीक पूड करून घ्यायची, फाईन पेस्ट एकदम. मस्त बारीक करून घेतलंय आपण. आता इकडे गॅस प्रीहीट करायला ठेवून देऊ बारीक गॅसवर. सुरू आहे. आपण हा मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ. दोन टेबलस्पून आपण फक्त पिठी साखर घातली, कारण साखर बिस्किटांमध्ये पण असते म्हणून साखर याला कमीच लागते. थोडं तेल पण, पाववाटी तेल ते पण घालून घेऊ. त्याच्यामध्ये थोडं थोडं दूध टाकून या केकला दूध जास्त नाही लागत. 1 वाटी किंवा सहसा थोडं जास्त म्हणजे 1.5 वाटीपर्यंत दूध लागतो. आपलं सारण असं झालं पाहिजे. आता त्याच्यामध्ये आपण बेकिंग पावडर टाकून घेऊ. 1/2 TSP चॉकलेट इसेन्स घेतला आहे मी. तुम्ही व्हॅनिला पण घेऊ शकता. व्हिनेगर 1/2 टीस्पून. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपलं सारण असं थोडं सिल्की दिसतं.
आपले सारण तयार झालंय. आपण आता केक पात्र ग्रीसिंग करून ठेवलंय आणि आपला कुकर सुद्धा प्रीहीट होत आलाय. तुम्हाला हवा असला याच्यामध्ये तुम्ही चेरी, ड्रायफ्रूट तुम्हाला जसं वाटलं तसं तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. हा एकदम साधा आणि प्लेन केक करून दाखवते बिस्किट आता तुम्हाला. आपलं कुकर प्रीहीट झालंय. आपण त्याच्यामध्ये केक ठेवू. तुम्हाला दिसत असेल एकदम हलका. आपण त्याला थोडंसं डेकोरेट करू. हे मी चॉकलेट मधलं जे क्रीम होतं त्यामध्ये फक्त 1 चमचा गरम दूध घातलं आणि त्याचं छान हे तयार करून घेतलंय. छान आपलं चॉकलेट सॉस सारखं छान तयार झालेलं आहे. वाया न जाता आपण त्याचा काहीतरी उपयोग करून घ्यावा. केक खूप सॉफ्ट झालाय.